तर हिंगोली, परभणी, नांदेड, जालन्यातील अनेक गावांना भूकंपाचे 2 धक्के जाणवलेले आहे। सकाळी 7:15च्या सुमारास भूकंपाचे धक्के जाणवले। 4.2 रिश्टर स्केलच्या भूकंपाची नोंद करण्यात आलेली आहे। तर जमिनीतून गूढ आवाज आल्याने नागरिक हे भयभीत झालेले आहे। महत्त्वाची अपडेट या भूकंपासंदर्भात येते आहे। 4.2 रिश्टर स्केलच्या भूकंपाची नोंद ही करण्यात आलेली आहे। दोन दृश्य आपण पाहतोय। परभणीत देखील भूकंपाचे धक्के जाणवलेले आहे आणि त्यानंतर हिंगोलीत देखील भूकंपाचे धक्के जाणवलेले आहेत। तर हिंगोली, परभणी, नांदेड आणि जालन्यात हे भूकंपाचे धक्के जाणवलेले आहे। त्यामुळे नागरिक भयभीत झालेले आहे। 4.2 रिश्टर स्केलच्या भूकंपाची नोंद या ठिकाणी करण्यात आलेली आहे।